बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणारं. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागातील गंभीर समस्यांबाबत नगरपरिषद अधिकारी वर्गाला सोबत घेऊन पाहणी करण्यात आली. यावेळी येथील नागरिकांनी मांडलेल्या व्यथा तसेच इतर समस्या तातडीनं सोडवण्यासाठी कार्यवाही करावी अशा सूचना देव्या सूर्याजी यांनी केल्या. यावेळी नगर परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी तुषार सरडे, विठ्ठल कशाळीकर, आरोग्य विभाग विनोद सावंत, दीपक म्हापसेकर यांच्या उपस्थितीत प्रभागातील सर्व नाल्यांवरील वाढलेली झाडी तोडून नाले साफ करण्याचं ठरवण्यात आलंय. तसेच या कामाला तात्काळ सुरुवात देखील करण्यात आली आहे. भरवस्तीमधील पोकळे घर आणि दैवत्न गणपती मंदिर मागील बाजूस रस्त्यावर साचणारे ड्रेनेज आणि पावसाचं पाणी योग्य प्रकारे गटारांमधून नाल्यांपर्यंत जाण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच सार्वजनिक शौचालय आणि गवंडळकर घरापासून अशोक मिस्त्री यांच्या घरापर्यंत नवीन गटार बांधून बालाजी मठामागील नाल्यापर्यंत चेंबूर टाकून बंदिस्त करण्याच्या सूचना दिल्या. तसेच साफसफाई करून अर्धवट स्थितीत असलेला स्लॅब पूर्ण करून त्यावर तातडीनं कार्यवाही करण्यास आणि इतर समस्यांवर उपाययोजना करण्याच्या सक्त सूचना नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी केल्या. नगर परिषद अधिकाऱ्यांना जाग्यावर बोलून परिस्थितीची पाहणी करण्यात आली. यावेळी शेखर पोकळे, जयेश पोकळे, अमित पोकळे, सुशांत पोकळे, सामाजिक कार्यकर्ते शैलेश गवंडळकर, ॲडव्होकेट प्रथमेश प्रभू, सौमेस्त्री आणि रहिवासी उपस्थित होते. यातील काही कामांना तात्काळ सुरुवात करण्यात आली असून यामुळे नागरिकांच्या समस्या दूर होत आहेत.